तिचं जागरमध्ये आपले स्वागत आहे. प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि IIT चेन्नई यांच्या वतीने दिले जाणारे उत्कृष्ट संसद रत्न पुरस्कार जाहीर झाले आहेत. पुरस्कार जाहीर झालेल्या 7 जणांपैकी 5 जण महाराष्ट्रातील आहेत. मराठी खासदारांना संसदेत बोलू दिले जात नाही असे म्हटले जात असताना हे पुरस्कार मिळणे म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राचे भूषणच आहे असे म्हणावे लागेल. याचाच अर्थ महाराष्ट्रातील खासदार संसदेत काहीतरी चांगली कामगिरी करत आहेत हेच यावरून स्पष्ट होते. बघा तिचा जागरचा हा स्पेशल रिपोर्ट. प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि IIT चेन्नई यांच्यातर्फे दिल्या जाणाऱ्या 9व्या संसद रत्न पुरस्कारासाठी 7 खासदारांची निवड करण्यात आली असून यामधील 5 खासदार महाराष्ट्राचे आहेत. या सर्व खासदारांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. लवकरच चेन्नईत हा पुरस्कार सोहळा पार पडेल. संसदेत मराठी खासदारांना बोलून दिले जात नाही अशी परिस्थिती असताना हे पुरस्कार मिळणे म्हणजे महाराष्ट्रातील खासदारांची कामगिरी चांगली असल्याचेच निदर्शक दिसून येत आहे. महाराष्ट्रातील ज्या 5 खासदारांची निवड करण्यात आली आहे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे, धनंजय माडिक, काँग्रेसचे राजीव सातव, शिवसेनेचे श्रीरंग बारणे आणि भाजपाच्या हिना गावित यांचा समावेश आहे. खासदारांची हजेरी, चर्चेमधील सहभाग, प्रश्नसंख्या, खासगी विधेयक यांच्या आधारे ही निवड केली जाते. सुप्रिया सुळे यांनी 74 चर्चांमध्ये सहभाग घेतला असून 16 खासगी विधेयकं सादर केली आहेत. तसंच त्यांनी 983 प्रश्न उपस्थित केले होते. त्यांची उपस्थिती 98% आहे. याशिवाय श्रीरंग बारणे यांनी 102 चर्चांमध्ये सहभाग घेतला तर 16 खासगी विधेयकं सादर केली. त्यांनी 932 प्रश्न उपस्थित केले. त्यांची 94% आहे. राजीव सातव यांनी 97 चर्चांमध्ये सहभाग घेतला असून 15 खासगी विधेयकं सादर केली आहेत. त्यांनी 919 प्रश्न उपस्थित केले. त्यांची 81% आहे. धनंजय महाडिक यांनी 40 चर्चांमध्ये सहभाग घेतला असून 1 खासगी विधेयक सादर केले. त्यांनी 970 प्रश्न उपस्थित केले. तसेच 74% त्यांची हजेरी आहे. हिना गावित यांनी 151 चर्चांमध्ये सहभाग घेतला असून 21 खासगी विधेयकं सादर केली आहेत. त्यांनी 461 प्रश्न उपस्थित केले आणि 82% हजेरी आहे. 7 खासदारांपैकी 5 खासदार हे महाराष्ट्रातील असणे म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्रासाठी हे भूषणच असल्याचे मानण्यात येत आहे.